नानाने कपडे बिपडे काढून मोकळे झाले. ओ नानानो तुमका बर्थडे कसं वाटलो? छानच झालो रे, मस्त झालो. हो हो बेस्ट पैकी. मग भारी वाटला. भारी एकदम भारी. आणि तुमचा गिफ्ट इतक्या मागा आवडला ना. असे राहा असे महिन्याचा काम पुरा होतो त्याच्या गिफ्ट मुळे. हो त्या काम महिन्याचा काम पुरा होतो. हा हो मग पहिलो कधी झालो असो बर्थडे? पहिलो माका माहितीच नाही बर्थडे म्हणजे तुमच्या आयुष्यातलं पहिलं. बार बार दिन ये गाए तुम जीवो हजारों सा ये मेरी है आरज़ू. हैप्पी बर्थडे टू यू नाना, हैप्पी बर्थडे टू यू नाना, हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे. तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आज 14 एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. आणि जे माडावर चढणारे नाना आहेत आमचे सुधीर शंकर मांजरेकर त्यांचं नाव आहे आणि त्यांना सगळेजण नाना नाना म्हणतात. तर त्यांचं आज बड्डे आहे, वाढदिवस. तर त्यांना माहीत नव्हता बड्डे करूचा. तर त्यांच्या मुलींनी मी ठरवलेलं की बड्डे करायचो नानांचो. तर आता आम्ही चाललो आहो. मी पूनम मॅडम आहे ते बघा आणि माझी आई. तर आम्ही चाललो आहो बड्डे नानांकडे. तर पूनमने गिफ्ट घेतलं ना, पूनमने नाही मी घेतलं. पूनम फक्त असाच आहे. तर आता आम्ही चाललो आहो नानांच्या घराकडे. आमच्या सगळ्यांचा. हां पानवालो तकडे खेळता. हां तर मित्रांनो, आता आपण चाललो आहो नानांच्या घरी. मागच्या वेळी बघितलं असतात पॅरेलेलूच्या व्हिडिओत नानांचा घर बी. तर आमच्या पूनम मॅडम बोलतायत. बोला मॅडम. मी धरतोय ना, चला चला फोन कोणाक लागलो चे बघा चुकीचा वाटत बोल. हा तर नानाने आम्ही लहान असल्यापासून मी बोलताय मूर्ख. मी सांगणार तर मी सांगणार होते. तर जे नाना ते मी लहान तर मी सांगते माझ्या लहानपणापासून माझ्या तू माझ्या काही काय घालतो पण तू. लावशी बाबा. हां तर मित्रांनो, काय म्हणत होता हां. तर हे आमचे नाना आहेत ना, ते मी लहान असल्यापासून या जरासा मोठा होता त्यामुळे मी लहान असल्यापासून नानांनी खूप काही केल्याने या भरपूर म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. काय समजत आमका शेती बितीतला काय कळत नव्हतं. त्या नानांनी शिकलं. तू बोलतो की मी बोला? मी बोलताय ना, बोल तू जाऊन दे. आता नको आता राहून दे. आता ऐक की नाना असल्यापासून म्हणजे काय कळत नव्हतं. त्या नानांनी आमका सगळा म्हणजे कसा काय खयची साफसफाई कसा करायचा सगळं आता नानांनी शिकवलं. जी आमका शेतीतली माहिती आहे ती सगळी नानांमुळे आम्ही शिकला. आणि आता नानांचे खूप खूप आभार. तर आता अशा प्रकारे आम्ही नानांच्या घरी लाव बोलत बोलत. अरे मॉपच पोरगे बघा खेळतात. काय का येऊक नको की. तर हे नानांचे नातू. नाव काय? हे नाव काय तुझं? पूर्ण सांग. दुसरं काय? हे हय अरे करीना. हा हे मॅडम, हे करीना मॅडम आहेत. मी गाळ गावली एक मी ना. आणि आमच्या नानांचं घर आणि नानांची लेक, मोठी लेक. अरे भाऊ किती जण. अरे हे हाय हे नानांचो नातू आणि वरसून पाडवशी. तुझं नाव काय रे? अरे कितवीला आहात तुम्ही? मग एक पोएम होऊन दे. कुठची? नाही नाही मराठीत. हां लवकर. लोटे बाबा झोपता किती 8 तास दिवसात 8 तास रात्री. लोटे बाबा तरी 5 लिटर दुधा संगे 10 किलो पुरी. लोटे बाबा काय करता काम शब्द ऐकलास येतो मला गाम. अरे भारी भारी. अरे बघ किती जण. होय
आणि आमची काकी अरे ए अकडे क्रिकेट चाललो अकडे क्रिकेटर होते बघा ओमो पण ए ओमे अरे ये इकडे नानांचो बड्डे गिफ्ट बिफ्ट काय आणलं की ना मग हाताली तिलं मी हाताली इकडे बघा मग काय आई इकडे बघ उपयोग वळू नको फक्त धरून रोतळी आता अरे अय्या लागतात कसे ओमे तुका फोन लाईत होतोय मगापासून पप्पा आहे बघा असा हो होमच खेळा ककडे खज नाही इलो बाबा दाडाखोकीचा खेळ यांचं चाललो तुमचं अवतारली काय तुम्ही तुमका घालू काय त्या कोंडकातच नेऊन तुमच्या ऐकण्यासाठी तुम्ही का सांगितलं काय मेला नु वांढरासारखे रंगला शोभक हे दडत किती आहे की मी नाही रंगले आधीच ओमो ना ओमो मेले तो बघ नाक पुसता बॉडीन ह्या काय टाकू ह्या बघ नातू औक्षण करतात ग्रँडपनचा हे नातू होत नानांचे अरे नानांच्या तोंडाकडे तांदूळ काय मारता? नाही साई आणि मौली चालू केलंय नाही चालू केलंय तर सगळ्यांका घेतलंय बुतू नाही केलं घबरावला असतं नुसतं फोटो जातो गाडी घालतात मेन गाडी सगळे येतात किती हवे पहिलं पुढे नाही तर सरांका मीच पहिलो नाही तर गुरुजींका दाखवतो रे पहिलं नाही पुढे गेलो तुम्ही सरांका सांगणार नाही मॅडम माझ्याच मागे राहा काय दिसणार ए नातुआ असो हा आजीच्या हे काय बसलो गोड काय पाहिजे काय पाठी कशा रे हे लाजणार आहेत पोरी सुद्धा लाजत नाही तेवढे लागते ये ना पुरुष ना तुम्ही तुमका बांगडे भरू काय मग लागत असत अरे सुरी खाया कापू अरे सुरी खाया ए ओमे बार बार दिन ये आए बार बार दिन ये गाए तुम जियो हजारों सा ये मेरी है आरज़ू हैप्पी बर्थडे टू यू नाना हैप्पी बर्थडे टू यू नाना हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे हे वाजवाट आई पान खालायची अरे थांबा हे थांबा सोमने मला कट मारलेला बाबले थांब भुयाचो मारले ना कसलो भुयांचो थांबिल कसलो मारले ना थांब रे तू आकडे कट मारले ना अरे ते नानांकडे रंगवला नको हे नको वहिनी अरे हे तरी आमका आमच्या कलर्स ऑफ कोकण या चॅनल कडनं नानांका गिफ्ट फोटो काढ माझा आणि पोडूचा हातात चला आम्ही दिलो बाबा गिफ्ट फोडा तरी असतं ना त्याच्यात सावकाश फोडा नाही तर तोंडा पिंडार बसायचा काय तोंडावर बसणार का नाही अरे गिफ्ट बघू केव्हा तुम्ही बाकीचा रामध्ये गिफ्ट ठेवा बघू मेन गिफ्ट टेबलावर ठेवा बुतूर घेऊन जा तू कडनं कोलूचा अरे गिफ्ट मेन आहे यावर रे गिफ्ट बघूसाठी यावर हय तर सुन हे हय ठेवा तरी हय ठेवा ना असं काय हो असं नाही आता असं उभं करा कोको गिफ्ट असं मेन पाना बिना दिला काकी असली भारी आवडला ना तुमका मेन गिफ्ट होता बाबा मेन नाना एक हा तुका आवडला ना अरे काकी आवडला बाद झाला नाना याच्याशिवाय एक दिवस जेवचे नाही पण पान हव्या मेन
होय ना. एक दिवस उपाशी राहतील दिवसभर, पण पान खाल्याशिवाय राहणार ना. गिफ्ट 15 दिवस आधी तयार ठेवलेला. हो काल आत्ता सगळी तयारी 5 मिनिटात केलेली आहे. काय मी सांगत होते सोनेरी बेगड असता तो आणा तेव्हा मला काही ध्यानात दिलेलं आहे. नवा दे आधी. आबा बोलवा. आबा आणि मग पुन्हा घेऊन येऊ कमी पडलं पण. हे लाईनीत, हा लाईनीत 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 हे लाईनीत कोम्या लाईनीत. अरे बसन बिसन खावा रे. ए बाहेर राहणाऱ्याक नाही भुतुरी त्या काच. हे बसन खावा रे. ए मुलांनो बसन खावा. हे बसा हा त्याशी कोणाक ता मरता काय ता काय ता काय तर सांगत ना. कसं रे. ए नमस्कार. ए कसा नमस्कार. ए बंड्या बंड्या लागतं का पोरी सारखो. शी पोरी पण लाजत नाही. शी घालवलंच नाव खराब केलंय. पण हो मॅ नाहीतर का ओमो बघ किती काळो झालो तरी पण बघ. काय गावठी आणि कोण नाही. अरे हा ते बघ सोम बिमा सोम नाही रे. सोम तर या आमच्या नानांचं घर. रे हई लाईट नाही हा. आबा जर पप्याकडे गेली. अरे तू काय नाही कधी. पप्या हे पप्या बघ किती बी आता तो. थांब घेऊन जा. सोम हरवलं असं वाटतं. काही गेलो गेलो. हा, चला बाय बाय. ए आबा बाय बाय बाय. हात कर असं असं कर. काय रे. काय हाय हाय कर. कोण तू चाललीस. मी हो चालली. करीना मॅडम. माझी डब्बी द्यावा पाण्याची. काही परत मला अरे बर्थडे केला ना तू. होय मग केलंच मी सांगितलेला. मग बाबा. नशीब. अरे ब नाना. काय काय नाना नाना. हा दे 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 हा हा बोला. हॅलो. नानांनो. हा हा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. थँक्यू. अरे बड्डे झालो पण. काय तो पाठवून द्यावा केक पाठवतोय तुका मी मोबाईल वर ना. मोबाईल वर ना. हा मग तुमचा गिफ्ट पण मोबाईल वर पाठवताय. अरे हा चाल ऑनलाईन ऑनलाईन पाठव. आपलाच काय तो केक. हा झाला सगळा फोटो. हो लाईट नसता ना. अरे अरे नानांका बाहेर नियमन चालू केले मी ना. होय होय म्हणून म्हणून. हा अरे लाईटीचा खरा नसता त्यामुळे लवकर कापला. अरे नानांका गिफ्ट दिलं आपल्या चॅनल तर्फे. चॅनल तर्फे गिफ्ट मिळाला ना. होय होय. हो गिफ्ट गिफ्ट कसा वाटला आमचा. छान आहे छान आहे एकदम छान. हा बघ पराठीत भरतोय. चल हा हा बोल. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. थँक्यू. कुठे आहात? इथे घरी आहे. होय काय? मग आज काय स्पेशल? स्पेशल काय नाही फक्त केकच कापला. मोठी पोरगी आली आहे ना. हो काय? हा. गिफ्ट दिलं काय? काय गिफ्ट दिलं मी? हा या मुलाने गिफ्ट काय दिलं? 2 नारळ पानं सुपारी तंबाखू चुना. हा तू बरी आहेस ना म्हटला. होय होय बरे बरे. हा
नानाने कपडे बिपडे काढून मोकळे झाले हो नानानो. हा. तुमका बर्थडे कसं वाटलो? छानच झालो रे, मस्त खरोखर. झालो. हो हो नको काढू बेस्ट पैकी. मग हा भारी वाटला. भारी एकदम भारी. आणि तुमचा म्हणजे गिफ्ट गिफ्ट इतक्या माका आवडला ना. असे राहा असे राहा. दिसत नाही. महिन्याचा काम पुरा होतेला. कशा गिफ्ट मुळे हो त्या काम महिन्याचा काम पुरा होतेला. हा हो हो मग पहिलो कधी झालो असो बर्थडे? पहिलो जा माका माहितीच नाही बर्थडे म्हणजे तुमच्या आयुष्यातलं पहिले हा? पहिलो पहिलं पहिलो हा? पहिलो ह्यो. मग बघला भारी वाटला त्यांका. नंदन पुन्हा बोल. मोठ्याने आवाज पुन्हा मोठं बोल. कर. ऐका घेत नाही तुझा. बोल. हे का आणलं नाही का? थँक्यू थँक्यू. तू नाही इलो तो. हा मम्मा नेला ना, मम्मा डामीसाठी. चल मग. चला रेश्मा मॅडम चला. नानांची लेक. ए बाय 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 बाय. ए येत आहे. येत आहे काय? आमच्या त्यांका आमच्याकडे घेऊन यावा एकदा. हा मग दिसतला तुका टीव्हीवर नक्की. अगे पण दिसतला टीव्हीवर. टीव्हीवर लागतला नानांचे लागतला. हा चल. तर मित्रांनो बघितलास ना नानांचा आमच्या बर्थडे कसं साजरा केला होतो. तर व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून जरूर कळवा. आणि आता इथेच थांबूया. बाय बाय. हॅपी बर्थडे टू यू नाना. हॅपी बर्थडे टू यू नाना. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे.